कोल्ड्रिप सिरप नागपूरमध्ये कुठेही नाही। एफडीआयच्या मनीष चौधरी यांनी या संदर्भात माहिती देत खुलासा केला। कोल्ड्रिप सिरपची विक्री फक्त मध्य प्रदेशमध्येच झाली। एफडीआयच्या सहाय्यक आयुक्तांनी आता या संदर्भात आढावा घेत माहिती दिली आहे। सर्वप्रथम कोल्ड्रिप कप सिरप जे आहे त्याचं उत्पादन हे तामिळनाडूमध्ये झालेलं आहे। तिथनं सप्लाय झालेलं आहे जबलपूरला, जबलपूरवरनं ते आलेलं आहे ते छिंदवाडाला पेशंटला दिल्यानंतर त्याचे काही हे झाल्यानंतरच ते पेशंट आपल्या नागपूरला शिफ्ट झाले। आणि त्यात म्हणजे कोल्ड्रिप आपल्या एरियामध्ये कुठेच नाही आहे, म्हणजे नागपूर डिव्हिजनमध्ये कुठेच उपलब्ध नाही आहे। हे एम पीमध्येच त्याचं सेल झालेलं आहे। त्या अनुषंगे आपण तपासणी केली असता म्हणजे तिथल्या पेशंटला जे औषध दिलं गेलं होतं त्यात एक प्रॉडक्ट होतं ते आपल्याला आपल्या एरियामध्ये एक 100 बॉटल त्याच्या आढळल्या, ते आपण प्रोहिबिट केलं आहे। पण ते कप सिरप नसून ते ऑन्डेनसेट्रॉन सिरप आहे। लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।